अरे तू कोकणातला ना? होय रे. अरे तुमच्या कोकणात ते कोकडे तांदूळ मिळतात ना? कुकडे नसत उकडे असतात हा ते. तेच ते कुकडे का उकडे ते जरा घेऊन येशील काय? अरे आणते ना भावा. भावा गावात चाललाय? होय अरे तुमच्या गावी तर मच्छी टाकायला कोकम मिळतात ना, ते घेऊन येशील. होय आणते. आणि ते आगुळ होय आणते. आणि कोकम सरबत अरे बाबा सगळे आणते. आणशील ना? हा हे घे. हॅपी जर्नी. भावा 40 रुपये एक नारळ झालाय. तुमच्याकडे नारळाची बाग आहे ना? हा म्हणजे असा मग घेऊन ना 100 एक नारळ. 100 अरे विकत घेईन 15 रुपयाला एक नारळ. बरा आणते. भावा अरे मे महिना आला. जाम उकडता ना. अरे आंब्याचा सीझन आला. कुठलं वया? हे काय रत्नागिरी राजापूर की देवगड? कुठला पण? दुकाना पायरीच देते. भावा आता काय आहे? अरे तुमच्या गावी आता कुणकेश्वर आणि अंगणेवाडीची जत्रा झाली. प्रसाद आणि खडखडे लाडू घराकडे दे. प्रसाद आणि खडखडे लाडू. हे पण खाजा लावला. भावा अरे काजू आणतय. भावा सुके बांगडे मिळतले. भावा हा कुळथाची पिठी आणतय. भावा चिबूड आणतय. अरे भावांनो, आमचं गाव सगळ्यात झाक. पाहुणी सुंदर आमचे गाव. चांगलाय चांगलाय. धन्यवाद. आमचा गाव चांगला आहे. अरे काय हो म्हणा पसवर गावून सुंदर आमचा कोकण. अरे कसला तुमचा कोकण स्वर्ग. यांच्या कोकणात पिकून पिकून काय पिकतं तर भात. गजब बैठती है. अरे वर्षभर आमचाच मागून खातस आणि आमकाच नावं ठेवतस. खावा रे खावा आणि आमकाच ठेवा नावा. भावा एक काम होतं. आता काय? तो माझा चुलता जरा त्रास देतोय. मग हे तुमच्या कोकणात जाऊन जरा चौकशी कर ना. अच्छा भाऊ तुझ्या